वंदे मातरम, जय श्री राम। हिंदुस्तानी विचाराच्या तमाम, त्याचबरोबर फुले शाहू आंबेडकर विचार मानणाऱ्या तमाम जे गुणवंतांची कदर करतात, जे गुणवंतांचे त्यांच्या मोक्याच्या आणि माऱ्याच्या जागांच्या सुरक्षेचा विचार करतात, मग ते ब्राह्मणाचे असतील, मग ते क्षत्रिय असतील, जैन असतील, मग ते सिंधी असतील, मग ते जे जे असतील, जे गुणवंत असतील आणि ज्या गुणवंतांसाठीच्या 50% जागा असाव्यात, ज्या की आता 40% जागा आहेत, अशा सर्वांकरिता मी आपल्या समक्ष आपल्या समोर येत आहे। आणि आज समोर आल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर मी सरकारच्या या आणि विरोधकांनी ज्या सरकारला साथ दिली, या विरोधकांचा या दोन्ही ज्या बिलच्या संबंधाने ज्यांनी भूमिका समर्थनात मांडली, त्या सर्वांचा मी निषेध करतो। त्याचबरोबर संविधान संमत हे कृत्य नाही असं मी म्हणतो। त्याचबरोबर न्यायमूर्ती शुक्रे निवृत्त, जे मी पूर्वी म्हणालो होतो की ते आरक्षण मराठा आरक्षण चळवळीचे मध्यंतरी कार्यकर्ते होते निवृत्तीनंतर, आणि त्यानंतर त्यांना संवैधानिक पद बहाल केलं, आणि त्यांनी ज्या प्रकारे रिपोर्ट दिलेला आहे तो रिपोर्ट कार्यकर्त्यांनी लिहिल्यासारखा तो रिपोर्ट आहे, आणि त्या रिपोर्टचं महत्त्व त्याच्यापेक्षा जास्त असू शकत नाही। आणि म्हणून तो रिपोर्ट जो कॅबिनेटनी स्वीकारलेला आहे, मी आज झालेल्या कॅबिनेटच्या त्या निर्णयाचा देखील निषेध करतो। खुल्या गुणवंतांची खुल्या जागांवर जे स्पेस सायन्सपर्यंत ज्या गुणवंतांसाठीच्या जागा आहेत, माननीय सर्वोच्च न्यायालयाने एका निवाड्यात लिहिलेलं आहे, या खुल्या ज्या जागा असतात साता समुद्रापार ज्या गुणवंतांसाठी नेण्यासाठी भारताचं हिंदुस्तानचं कर्तृत्व नेतृत्व नेण्यासाठीच्या ह्या जागा असतात, त्या जागांवर एका प्रकारे 10% कतलच करण्यात आलेली आहे चुकीच्या निष्कर्षाच्या आधारे। आणि तशा प्रकारचा जो रिपोर्ट एका कार्यकर्त्याने दिलेला आहे, प्रोसिजरल लॅप्सेस सोबत लीगल ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी बाजूला सारून सर्वोच्च न्यायालयाची तत्वांना धूळफेक करून त्याचबरोबर संविधानिक तत्वांना तिलांजली देत दिलेला जो रिपोर्ट आहे, तो रिपोर्ट अत्यंत सुमार तत्वाचा आहे, तो रिपोर्ट अत्यंत म्हणजे वेदनादायी असा रिपोर्ट आहे। आणि तो रिपोर्ट सरकारने जो स्वीकारला, कॅबिनेटने जो स्वीकारला, मी तमाम हिंदुस्थानियांच्या वतीनं महाराष्ट्रातील गुणवंतांच्या वतीने त्या रिपोर्टचा धिक्कार करतो, निषेध करतो। तो रिपोर्ट येणाऱ्या काळात आम्ही चॅलेंज करू असं देखील ढंके की चोट पे सांगतो।